देशात बंदी घातल्यानंतर राज्यातही पीएफआय आणि संलग्न संस्थांवर कारवाई होणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य। एनआयएनं पीएफआयची देशभरातली बँक खातीही गोठवली। दसरा मेळाव्यासाठी शिंदे आणि ठाकरे गटाकडून जोरदार तयारी सुरू। नियोजनासाठी शिंदे गटाची थोड्याच वेळात बैठक, तर ठाकरे गटाकडूनही शक्ती प्रदर्शनाचं नियोजन सुरू। ठाण्याच्या टेंभी नाक्यावरील आनंद दिघे यांच्या देवीची रश्मी ठाकरे करणार आरती। आरतीच्या वेळेवरून शिंदे आणि ठाकरे गट आमने सामने येण्याची शक्यता। मी जनतेच्या मनात असेन तर मोदीही मला हटवू शकणार नाहीत, पंकजा मुंडेंच्या वक्तव्याची राजकीय वर्तुळात चर्चा। तर भाजप सत्तेमध्ये आल्यापासून पंकजा टार्गेट, प्रकाश महाजनांचा भाजपवर निशाणा। छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचा पुनर्विकास होणार, मुंबईसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय, तर रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी 78 दिवसांचा बोनस मंजूर। स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर यांची आज 93वी जयंती। अयोध्येतल्या चौकाला लता दिदींचं नाव, लता दिदींमुळे मन राममय झालं, पंतप्रधान नरेंद्र मोदींची शब्दसुमनांजली। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।